Subscribe to Awaaz today. Click on the bell icon for latest national and international buzzing news. नवी मुंबई शहरामध्ये वाहतूक कोंडीचा प्रश्न गंभीर बनला आहे. शहराच्या वाढत्या लोकसंख्येबरोबर वाहनांची संख्याही प्रचंड प्रमाणात वाढलेली पाहायला मिळत आहे. नवी मुंबईतील खांदेश्वर रेल्वे स्टेशन बाहेर देखील प्रचंड वाहनांची अनधिकृतरित्या पार्किंग केली जात आहे. कामानिमित्त स्टेशनकडे येणारे लोक आपापल्या दुचाकी आणि चारचाकी वाहने खांदेश्वर स्टेशन परिसरात किंवा रस्त्याच्या कडेलाच अनधिकृतरित्या पार्क करतात. सिडकोची पे अँड पार्कची सुविधा असून सुद्धा हे जबाबदार नागरिक स्टेशनच्या बाहेर रस्त्यावर दोन्ही बाजूने अनधिकृतरित्या पार्किंग करत आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना स्टेशनला जाताना वेगवेगळ्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. वाहतूक पोलीस व पालिकेचे कर्मचारी या अनधिकृतरित्या पार्किंग केलेल्या वाहनांविषयी काही कारवाई करणार की नाही हे येणाऱ्या काळातच समजेल. व्हिडिओ जर्नलिस्ट कुणाल जेतपाल सह शिल्पा नरवडे यांचा रिपोर्ट, आवाज टुडे, नवी मुंबई. Subscribe to Awaaz today. Click on the bell icon for latest national and international buzzing news.